नमस्कार मंडळी, कसे आहात? तर स्वागत आहे तुमचं माझ्या आणखी एक डेली व्लॉगमध्ये. तर मी आज चाललं IKEAला. मी आज मुंबईमध्येच आहे. तर IKEA म्हणजे काय, तर भारतात दोनच IKEA आहेत. ते एक नवी मुंबईमध्ये आहे. तर चला तर मी दाखवते तुम्हाला. स्कूटी घेऊन जातं. तर काल खूप म्हणजे जरा व्लॉग एडिट करायला वेळ लागला, त्याच्यामुळे व्लॉग लेट ना आला आपला. आणि काल खूपच धमाल केली. तुम्ही बघितलं नसेल तर नक्की बघा. एक जुना फोन आहे, तो रिपेअरी करायला टाकलाय. ते बोलले की फोन करून सांगतो काय झाले त्याला. तर चला आता आपण कुठे जाणार आहे? IKEAला. आणि माझी बहीण गाडी मारायला आणि मला आता घोर टेन्शन आलं. आता गाडी पार्क केली, एवढं फिरून गेलो घुमत. तर आता जाऊयावरती काय बघूया. चला माझ्यावर. वॅक्सिन झालेल्यानेच IKEAला यायचं, IKEAला. तर चला आपण काय बघूया. लय लांब जावं लावायला. एंट्रन्स तिकडं आहे. इथं आपण चेक करू शकतो आपल्याला का पाहिजे का नको. खोटे प्लानचं सेक्शन आहे. खत्म. बाय बाय, टाटा, गुड बाय, गया. बापरे, आमचं फिरून झालं. खूप मोठं आहे, पाय दुखायला. तिथंच काय शॉपिंग करायला सुरू आहे. आता बिल करूया आणि सटकूया. मला ताईकडं पण जायचं आज. IKEA बघून झालं. आता आम्ही चाललोय मॉलला. कोणत्या? ग्रँड सेंटर मॉलला जाऊया. तर ग्रँड सेंटर फिरूया. मुंबईमधलं सर्वात मोठं मॉल हे आहे APMC मार्केट. आता आम्ही APMC मार्केटच्या इथं आहे. तर आम्ही इथं काहीतरी खायला घ्यायला. आपलं APMC मार्केट फिरून झालं. आता आम्ही मॉलला चाललोय. तर चलो, गाडी इथं पार्क केलेली, घेऊन जाऊया आणि तो उचलते. आम्ही घरी आलोय आणि मावशीने आमच्यासाठी आयतं कटलेट दिले. गरम गरम आयतं. हे बघा, ही माझी बहीण ती कामं करते. मावशी एक नंबर झालाय. परत घरी आलेलो, थोडं साहित्य ठेवायचं होतं, शॉपिंग केलेलं. आणि आता आम्ही परत चाललोय मॉलला. का कोण गाडी घेऊन चाललोय.
स्कूटी पार्क केली तर आता जाऊया मॉलमध्ये. चला. तर आपण काहीतरी फिरूया आणि काहीतरी बघूया, आता खाऊया आणि मग जाऊया घरी. चल आता आम्ही शॉपिंग करायला चाललो. इथं पाठीमागं मला लेलावाडी गाडी दिसली. तर आता आम्ही बर्गर आणि आईस्क्रीम खायला, कारण की लय भूक लागलेली. बर्गर किंग मध्ये तर मंडळी मी मॉलमधून आलो आणि खूप थकलेलो, त्याच्यामुळे शूट काय केलं नाही. तर मी आता आलेलो आहे वाशीवरून घनसोलीला, म्हणजे माझ्या सिस्टरच्या इथं. तर आजचा माझा दिवस असा गेला. तर तुम्हाला माझा हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय. आणि असंच प्रेम करत राहा. आणि मी माझ्या मावशीला आणि माझ्या बहिणीला आणि भावाला खूप मिस करतोय.